अच्छा गोटे नुआ भिडियोके आरो आज हूँ शिवाजी महाराज जन्मदिन आ महाराष्ट्र के पालन करसत आरो केन्ता काଣା करसत चलो देखी जिमा आरो इनर व्यू केन्ता अच्छे ठीक देख देखी पात बाहर व्यू एंता किसी अच्छे घर मने सब रेंट रे देसत बिल्डिंग सब अच्छे आरो इटा होचे आमर क्वार्टर केन्ता अच्छे कमेंट कर निहाती कहब आरो चलो देखी जिमा कार केते जो पथकाच्या पाठीमागच्या बाजूला घोडा त्या ठिकाणी घेऊन या आपल्याला विनंती आहे। सुनील बापू सोनवणे सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष त्याचप्रमाणे बागायतदार दशरथ सोनवणे समोर यावं अशी आपल्याला विनंती केली जाते। वाजंत्रीवाले पण पुढे या विनंती आहे। वाजंत्रीवाले घोड़ा दो
गेली 18 वर्ष शिवशाही